100% सत्य देणार. मुद्दे म्हणजे एकच की आम्ही 3 संघटना एकत्र येऊन विद्या सहकार परिवर्तन पॅनल आम्ही स्थापन केलेलं आहे आणि आमच्या पॅनलमध्ये सगळे फ्रेश उमेदवार आहेत. मी फक्त 10-11 मध्ये 5 वर्ष संचालक राहिलेला आहे, एकमेव फक्त संचालक आहे. उर्वरित 13 उमेदवार आमचे हे नवीन आहेत, अभ्यासू आहेत आणि आम्ही भ्रष्टाचाराच्या विरुद्ध आवाज उठून स्वच्छ कारभार करणार या आश्वासनाअंती आम्ही सत्तेत येणार 100% अशी खात्री आहे. खिडकी घोटाळा हा संपूर्ण जिल्ह्यामध्ये शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना माहिती आहे. याचं कारण असं खरं म्हणजे ही पतसंस्था आपल्या सुज्ञ लोकांची असताना खिडकी प्रकरण वगैरे करणं किंवा होऊ देणं हे योग्य वाटत नाही. आमचासुद्धा या खिडकीच्या विरुद्धच लढा आहे. आम्ही जर भ्रष्टाचार हा जवळजवळ 6.5 लाख रुपयाचा भ्रष्टाचार आहे. म्हणजे जुन्या खिडक्या ज्या होत्या त्या चांगल्या दर्जाच्या खिडक्या असताना सुद्धा नवीन खिडक्या बसवण्यात आलेल्या आहेत आणि त्याचं कुठेही इतिवृत्तामध्ये वगैरे नोंदसुद्धा नाही आहे. हो 100% 8 ते 9 जागा येणार. आम्ही सर्व समावेशक शिक्षण सहकार पॅनल करून आम्ही निवडणूक लढवतो आहे. शिक्षक भारती आणि शिक्षकेतर कर्मचारी संघटना, त्याचप्रमाणे ज्युनियरचा काही भाग, कास्ताईपचा काही भाग आणि आमची मित्रमंडळी अशा प्रकारे येऊन आम्ही पॅनल लढवतो आहे. आणि मला खात्री आहे की आजपर्यंत अशी निवडणूक झाली नाही. अशा प्रकारची निवडणूक आज होते. त्याला प्रमुख कारण असं आहे की आजपर्यंत 2च पॅनल्स व्हायची, परंतु आज 3 पॅनलच्या ऐवजी 4 पॅनल झाली आणि त्यामुळे सर्वसमावेशक पॅनलचा विजय हा निश्चित आहे. संख्यात्मक गणितं जर आपण बघितली तर निश्चितपणे आमचा विजय आहे आणि त्या प्रकारचे अतिशय चांगल्या प्रकारचे उमेदवार आम्ही देण्याचा प्रयत्न केला आहे. आणि त्यामुळे उपप्राचार्य असतील ज्युनियरचे किंवा शिक्षकेतरचे असतील किंवा माध्यमिकचे असतील, शिक्षकेतर असतील, त्या सगळ्यांचा समन्वय आम्ही इतक्या चांगल्या प्रकारे साधला आहे आणि संपूर्ण जिल्ह्याला एक विश्वास आहे की या पॅनलकडून निश्चितपणे आपल्या काही गोष्टींची पूर्तता होईल. कोणी काय बोलायचं हा एक प्रश्न असतो. जो जसा वागतो तसा तो जर करतो तर त्याच्यावर विश्वास निश्चितपणे सुज्ञ मतदार ठेवतात. आणि त्या विद्यमान पॅनलवर बिलकुल नाही, हा तुमचा गैरसमज आणि चुकीची गोष्ट आहे. काही ठराविक 2 संचालकांवर हा आरोप झाला. त्यापैकी एक संचालक हे निधन पावलेले आहेत आणि दुसरे संचालक आज विद्यमान या निवडणुकीमध्ये पुन्हा ते निवडणूक लढवत आहेत. आणि त्यामुळे ही पतसंस्था नेमकी कशासाठी आहे? पुन्हा काही मिळवण्यासाठी का? याच्यासाठीच का? आमच्या घामाचा पैसा जो आहे तो अशा प्रकारे जर तुम्ही काही वापरणार असाल, त्याची उधळपट्टी करणार असाल, ते चुकीचं आहे. पॅनलवर नाही, सत्ताधारी पॅनल नाही किंवा संचालक मंडळ नाही, त्यातील 2 संचालक होते, त्यापैकी एका संचालकावर हा आरोप होता आणि तो डायग्नोज झाला. तो आज सहकार खात्याने सुद्धा त्याच्यावर पत्र काढलेलं आहे चौकशीचं. हे झालं आहे जनरल. मला वाटतं काटकी टेक्कर असण्याचा काही प्रश्न नाही, कारण मी जसा आहे, जसा अगोदर होतो तसाच मी आताही आहे आणि त्यामुळे काटकी टक्कर मला वाटत नाही. त्या ठिकाणी हा निर्विवाद विजय हा आमचा आहे. म्हणजे माझा मी म्हणणार नाही, आमचा आहे. 15 पैकी मला 12+12 अधिक, परंतु काही गणितं जर जोडली आणि सर्वांनी जर भ्रष्टाचाराविरोधात जर सर्वांचा कौल असेल तर निश्चितपणे 15च्या 15 जागा आमच्या येतील. ते जो काही ज्याच्याकडे ताकद आहे त्या ठिकाणी निश्चितपणे झाडावर आंबे लागल्यानंतर दगड कोणतरी मारणारे असतातच. त्यामुळे प्रस्थापित जे आहे, ज्यांची ताकद आहे त्यावर ते एकत्र येण्याचा प्रयत्न करणार, हे नैसर्गिक नियम आहे हा. त्यानुसार काही गोष्टी घडतात. या केंद्रावर 180 मतदार आहेत आणि आता 130 मतदान झालेलं आहे. या केंद्रावर अतिशय शांततेत मतदान होत आहे आणि कोणत्या प्रकारची गैरसोय नाही आहे. एकूण 180 मतदार आहेत आणि आता जवळजवळ 75% मतदान झालेलं आहे. मतमोजणी उद्या सकाळी 9 वाजता सुरू होईल आणि मतमोजणी संपेपर्यंत कालावधी राहील. मतमोजणीचं ठिकाण ओरोस हे आज संस्थेचं मुख्यालय जे आहे, माध्यमिक अध्यापक पेढीचे हॉल, तिथे असणार आहे. निकाल 2 वाजेपर्यंत अपेक्षित आहे. प्रत्येक मतपेटी फोडली जाईल. त्यांची जी मतं पडलेली आहे ती टॅली केली जातील. नंतर एकत्रीकरण करून गठ्ठे केले जातील 50-50चे आणि मग एक मतदारसंघ घेऊन त्या मतदारसंघाने मतमोजणी होईल. 7 ते 8 टेबल लावली जातील. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये संपूर्ण तालुक्यामध्ये वातावरण अतिशय शांततेत चाललेलं आहे. एकूण प्रत्येक केंद्रावर 7 पोलीस दरोड असे 7-8-56 असे कर्मचारी आहेत. RT चौगुले केंद्राध्यक्ष.